निप्पाणी येथे हलसिद्धा सहकारी साखर कारखान्याची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. निप्पाणी येथील श्री हलसिद्धा सहकारी साखर कारखाना अनेक वर्षापासून आर्थिक संकटात सापडलेला आहे. अशा आर्थिक संकटात सापडलेल्या कारखान्याला सहकार नेते व खासदार अण्णासाहेब जल्ले यांच्या सहकार्याने आर्थिक समृद्धीची संजीवनी प्राप्त होत आहे. अशा या कारखान्याला प्रगतीची दिशा देण्यासाठी सर्व सभासद ऊस उत्पादक कारखान्याला अधिकाधिक ऊस पुरवठा करून मदत करावी असे हाल शुगरचे चेअरमन चंद्रकांत कोठीवाले यांनी हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या 31व्या वार्षिक सर्वसाधारण सभेवेळी बोलत होते. प्रारंभी संचालक पप्पू पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात कारखान्याच्या विकासाचा आढावा घेतला तर शालेय विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले तर आर्थिक वर्षातील मयत झालेल्या सभासदांना व मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना खासदार अण्णासाहेब जल्ले म्हणाले, फेब्रुवारी ते मे या 4 महिन्याच्या काळात पाण्याअभावी ऊस वाळून शेतकरी अडचणीत आला. अतिवृष्टीमुळे पाणी साचून राहिल्यामुळे राहिलेला ऊसही कुजून गेला. कारखान्याने योग्य नियोजन करून मिळेल तिथून ऊस आणणे आवश्यक आहे व सर्व सभासदांनी ऊस हलसिद्धनाथ साखर कारखान्याला देऊन सहकार्य करावे. यावेळी अध्यक्ष चंद्रकांत कोठीवाले, उपाध्यक्ष एम पी पाटील व संचालकांच्या हस्ते जल्ले दाम्पत्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात संचालकांसह शेतकरी सभासद, नगरसेवक, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.